हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा मालवणी स्टाईल चविष्ट फूड खायचंय, ते पण अफोर्डेबल प्राइस मध्ये? मेनू कार्ड साठी ही रील लास्ट पर्यंत नक्की पहा। हे रेस्टॉरंट खूपच जुनं आणि फेमस असल्यामुळे इथे जेवणाच्या वेळेला खूपच वेटिंग असते। सो आम्ही इथे ऑर्डर केलं सुरमई थाली, प्रॉन्स मसाला आणि पॉम्पलेट थाली। या थालीमध्ये तुम्हाला किंग साइज फिश फ्राय, फिश करी, 2 भाकरी, राईस, सॅलड आणि सोलकढी सुद्धा मिळेल। सगळ्याच पदार्थांची चव खूपच भारी होती, असं मी पहिलं कधीच खाल्लं नव्हतं आणि त्यावर सोलकढी म्हणजे मन तृप्त। सो ही प्लेस नक्की विजिट करा आणि मस्त खा आणि फॉलो मी।